समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आय होप सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असणार. मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला इथे दिसत असेल, माझी इथे किचनमध्ये गडबड चाललेली आहे. अर्थातच माझा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि मला आवरायचं आहे किचन. त्यामुळे आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये स्वयंपाक झाल्यानंतर मी माझं किचन कसं आवरते ते. तर इथे ही दुपारची वेळ आहे. मी दुपारनंतर माझं किचन कसं आवरते ते सांगणार आहे तुम्हाला. तर इथे पहिल्यांदा मी किचनमधली सगळी जी काही भांडी होती ती सगळी बेसिनमध्ये ठेवून घेतली, माझी स्वयंपाकाची, आम्ही जेवण केलेल्याची. आणि मग इथे किचन क्लीन करायला सुरुवात केली. पहिल्यांदा तर मी साबण स्वच्छ लावला घासणीला आणि मग इथे गॅस शेगडीला लावून घेतला. किचन ओटा असतो त्याला पण लावून घेतला, मस्त घासून घेतलं. आणि ह्या ज्या समोरच्या भिंतीत स्टाईल असतात त्याला पण लावून घेतला, कारण जेव्हा आपण फोडणी वगैरे देतो तर तेव्हा त्याच्यावरती तेलाचे डाग पडलेले असतात आणि ते खूप चिवट दिसतात, खूप खराब दिसतं ते. त्यामुळे मग मी रोज असंच करते साबणाने, मग सगळं व्यवस्थित क्लीन राहतं. आणि मग स्वच्छ पाण्याने ह्याला धुवून घ्यायचं. आणि जे माझी तेलाची केटल वगैरे आहे ते सगळं मी उचलून घेतलं. त्या बॉक्समध्ये तुम्हाला दिसत असेल समोर ठेवलेलं. आणि मग स्वच्छ किचन सगळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आणि मी रोज असंच करते. असं केल्यानं ना जास्त आपल्याला मेहनत करावी नाही लागत. जेव्हा आपण महिन्याचं क्लिनिंग करतो किचनला, तर तेव्हा जास्त आपल्याला मेहनत करावी नाही लागत, कारण तेलकट वगैरे तर तेव्हा काही नसतंच, असं वरच्यावर केलेलं असतं त्यामुळे. आणि किचनही आपला व्यवस्थित स्वच्छ टापटीप दिसतो. आणि मग इथे सगळं पाणी किचन ओट्यावरचं वायपरने काढून घेतलं. मस्त कोरडा किचन ठेवायचा नेहमी. आणि मग भांड्यांकडे जायचं होतं, भांडी घासायची होती, तर तेही तुम्हाला मी दाखवणार आहे ह्याच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वायपरने सगळं पाणी काढल्यानंतर मग मी एका कोरड्या स्वच्छ कापडाने गॅस शेगडी इथं पुसून घेत आहे. खरं तर गॅस शेगडी ही धुवायची नसती, पण कधी कधी खराब झाली ना तर मग मी पाण्याने धुते तिला. मस्त किचनही त्या कापडाने पुसून घेतला. आणि लगेचच मिक्सरला पण वरच्यावर हात मारला ना तर मिक्सरही खराब होत नाही, त्यामुळे मग मी मिक्सरला पण वरच्यावर हात मारत असते. आणि मिक्सरही स्वच्छ राहतो, जास्त मेहनत करायला नाही लागत आपल्याला त्याच्यावरती, वरच्यावर क्लीन केलं तर आपण. आणि मी स्टँडवर ठेवलेला आहे माझा मिक्सर, तुम्हाला इथे दिसत असेल, कारण किचन ओटा धुवायला गेलं तर मग त्याच्यामध्ये पाणी वगैरे जाऊ शकतं, त्यामुळे मग मी स्टँडच वरतीच ठेवलेला आहे. आणि मग मी घेतली भांडी घासायला. आणि जेव्हा मी स्वयंपाक करत असते ना तर तेव्हा जे खरकट वगैरे असतं आपलं ताटामधले, कढीपत्ता, मिरच्या वगैरे ज्या उरलेल्या असतात त्या मी कधीच बेसिनमध्ये टाकत नाही. मी त्याच्यासाठी एक छोटंसं भांडं केलेलं आहे. तर मग मी त्याच्यामध्येच जेव्हा जेवण वगैरे होईल ना तर ते निवडलेलं त्याच्यातच टाकते. नाहीतर मग बेसिनमध्ये खाली टाकलं ना तर ते पूर्ण असं गच्च भरून जातं आणि मग पाणी जायला पण प्रॉब्लेम होतो आणि आपल्याला नंतर घाणही वाटत नाही असं केल्यामुळे. त्यामुळे मी नेहमी तसंच करत असते. आणि जेव्हा आपण कटिंग वगैरे करत असतो, कांदा कटिंग करत असतो किंवा अजूनही टोमॅटो वगैरे, तर लगेच मी त्याची कांद्याची टरकले वगैरे लगेच त्या छोट्याशा डब्यामध्ये ठेवते. मी ते डबा कचऱ्यासाठीच केलेला आहे, कधीच बेसिनमध्ये टाकायच्या नाही अशा वस्तू, किंवा लसूण सोलला तर. त्यामुळे ते बेसिनचं जे असतं पाणी जायचं तर ते पॅक होऊ शकतं आणि आपल्यालाही नंतर ते उचलायला खूप खराब वाटतं. त्यामुळे ही ट्रिक खूप जास्त उपयोगी पडते मला.
आणि भांडी घासताना मी कधीच सगळी भांडी अशी एकदम घासत नाही, म्हणजे सगळी एकदम घासायची आणि सगळी एकदम धुवायची असं कधीच करत नाही. 2-4 भांडी मी आधी घासून घेते आणि परत ती 2-3 भांडी धुवून घेते आणि मग परत 2-3 भांडी घासते. असं केल्यानं पटकन भांडी उरकून होतात. ते सगळे एकदम घासायचे, मग परत ते सगळे एकदम धुवायचे, त्याला खूप वेळ लागतो. त्यामुळे मग मी हे करत असते. आणि भांडी बेसिनमध्ये असतात तर मग मी ती बेसिनमधली भांडी परत वरती काढत नाही. ती बेसिनमधली भांडीच घेऊन घासते आणि वरती ठेवूनच मग ती धुवून घेते. आणि मी बेसिनमध्ये भांडी घासून का ठेवत नाही, तर आपण जेव्हा बेसिनमध्ये सगळी भांडी घासून ठेवतो आणि एक एक भांडी धुवायला जातो तर त्याचा सगळा फेस निघून जातो आणि मग ती तेलकट वगैरे तेलकट दिसतात ती. त्याच्यामुळे मला ही ट्रिक आमच्या ताईंनी सांगितलेली, त्यांची ट्रिक खूप उपयोगात येते मला. आणि तसं केलं ना तर भांडी एकदम अशी स्वच्छ दिसतात आणि चिकट वगैरे काहीही दिसत नाही त्यांना. तुम्ही पाहिलं असेल अशा पद्धतीने मी माझी सगळी भांडी घासून घेते आणि तुम्ही भांडी बघू शकता किती मस्त चमकतात येते. आणि मी पळपट जेव्हा घासत असतो आपण चपाती करून बेसिनमध्ये टाकतो, तर मी कधीच बेसिनमध्ये टाकत नाही, कारण तो पाण्याने खराब होऊ शकतो. मी वरतीच ठेवून मग घासून घेते त्याला. आणि इथे बघू शकता हे स्टाईल्स वगैरे ह्या आहे त्या मी घासून घेतल्या. परत वायपर आपलं असतं ते वायपर घासून घेतलं. बेसिन स्वच्छ घासून घ्यायचं आहे आणि बेसिन घासायला वायपर घासायला मी सेपरेट घासणी केलेली आहे. जी भांड्यांसाठी वापरते त्या घासणीने मी नाही घासत बेसिन आणि वायपर. समोरच्या ज्या स्टाईल आहे त्या पण त्या घासण्यांनी नाही घासत, त्याच्यासाठी मी सेपरेटच केलेली आहे. आणि मग स्वच्छ भिंतीला पाणी वगैरे मारून घेतलं. घासण्या पण स्वच्छ धुवून ठेवायच्या आहे, नाहीतर मग त्याच्यातून एक प्रकारचा असा वास येतो आणि त्याच्यामुळे मग मच्छर वगैरे परत झुरळ होण्याची शक्यता जास्त असते. आणि मग मस्त स्वच्छ पाणी वायपरने काढून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला तो ग्रीन कलरचा डब्बा दिसत असेल, त्याच्यामध्ये मी सगळा माझा कचरा ठेवते, ओला कचरा. मग मी एकदमच सगळं बाहेर टाकून येते भांडी घासून झाल्यानंतर. आणि वायपर पण स्वच्छ धुवून ठेवलं. आणि मी इथे हे मनी प्लांट लावले, हे मला खूप आवडतं किचनमध्ये. आणि मग परत हँडवॉश केला, मस्त हँडवॉश लावून. आणि मग सगळी भांडी वगैरे घासून झाल्यानंतर गॅसच्या ज्या स्टँड असतं ते पण लावून ठेवलं व्यवस्थित. आणि भांडी पण व्यवस्थित सेट केली. आणि हे माझ्याकडं स्प्राऊट मेकर आहे, त्याच्यामध्ये मी मटकी भिजवलेली, तर ती मोड येण्यासाठी ठेवलेली. आणि किचनची खिडकी पण बंद करून ठेवली. आणि किचन परत एकदा पुसून घेतला. आणि हे तेलाचे बॉटल असतात ना, तर त्याला पण आपण म्हणजे घाई गडबडीत स्वयंपाक करताना त्याला पण तेलकट हात वगैरे लागलेले असतात, त्यामुळे तेही स्वच्छ पुसून घेते मी रोजच्या रोज.
म्हणजे जास्त ते तेलकट होत नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता मी हे नॅपकिन काढले नवीन, हे 2 आणि आधीचे ते 2, मग ते धुवून ठेवणार आणि हे फ्रेश असेल. आणि किचन आवरून झाल्यानंतर मग लगेच फ्रीज पण मी पुसून घेते. त्याला वेगळा असा वेळ देत नाही. किचनमधलंच आवरून झाल्यानंतर मग फ्रीजही पुसून घेतलं ना मग आपला वेळ वाचतो. आणि हे असं करायचंच म्हणजे करायचंच असतं. आणि जास्त फ्रीज खराब होत नाही असं केल्यामुळे. आणि वरच्यावर हात मारला ना तर आपल्याला स्पेशल वेळही द्यावा लागत नाही अशा गोष्टींना. त्याच्यामुळे मग स्वयंपाक झाल्यानंतरच मग मी जे काही माझ्या इलेक्ट्रिक वस्तू आहे त्या सगळ्या पुसून घेते स्वच्छ. आणि तुम्ही इथे किचन बघू शकता किती मस्त आवरलेलं आहे. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर असेच कनेक्ट राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.